नमस्कार, मी अभिनेता विकास जगदाळे, इंडियन आर्मी सोल्जर. धडधडाड या सॉन्गचा अभिनेता. नजरा पडावती न थोडा मन लागना नजर आड सांगावा माझा तिला धाड बाळगत होतया धडधडाड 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 सारखंच होतया धडधडाड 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 सारखंच होतया. ऑडियन्सनं धडधडाड या सॉन्गला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, खूप सारा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. पी क्रिएशन चॅनलच्या वतीने मंगळवेढा या ठिकाणी 26 जानेवारी रोजी काही स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेला मला इन्व्हाइट केल्याबद्दल पी क्रिएशन चॅनलचं मी आभारी आहे. पी क्रिएशन चॅनलवरती खूप साऱ्या शॉर्ट फिल्म्स आहेत, मलाही खूप आवडल्यात. मी ऑडियन्सला सांगू इच्छितो की तुम्हाला जर वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म्स पाहायच्या असतील तर तुम्ही पी क्रिएशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. धडधडाड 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 सारखंच होतया धडधडाड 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 धडधडाड